नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला भेंडीची झणझणीत भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तर जास्त तेल टाकायचं नाही, भेंडीला कमी तेल टाकायचं. तर 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा 1 चमचा जिरे आणि मोहरी. जिरे मोहरी बघा चांगली भाजलेली आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बघा बारीक कापून घेतलेला आहे. कांदा जरा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा असा भाजून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये लसूण टाकायचं. तर लसणाच्या बघा 6-7 पाकळ्या आहेत, अशा कुटून घेतलेल्या आहेत. देशी लसूण आहे हा. आता हा पण चांगला ह्याच्याबरोबर भाजून घ्यायचा. लसूण बघा चांगला भाजलेला आहे आणि कांदा बी बघा चांगला भाजला आहे. त्याचा पूर्ण कलर चेंज झालेला आहे आणि लसूण पण असा गोल्डन कलर झालेला आहे. पहिला लसूण जरी टाकला तरी चालेल, जिरं मोहरी टाकल्यानंतर, पण तो जास्त भाजला जातो, त्यामुळे मी अगोदर कांदा टाकला बघा. तरी दोन्ही मिळून पण चांगलं भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा तिखटाच्या आणि बिन तिखटाच्या मिरच्या आहेत. तर 6 ते 7 मिरच्या आहेत. तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. मी कुटून टाकलेल्या आहेत, म्हणजे काय होतं भेंडीमध्ये सगळ्या जागी त्याची चव मुरते चांगली. मिरची टाकल्यानंतर चांगलं परतून घेतलेलं आहे. मिरची कुटून टाकायची, म्हणजे चव एकदम मस्त अशी भेंडीची होते. आता ह्याच्यामध्ये एक छोट्या आकाराचं बघा टमाटर टाकलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर टाका. आता ह्याच्यामध्ये लगेच आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचे आणि हे चांगलं परतून घ्यायचे. 2 मिनटं बघा टमाटर टाकल्यानंतर चांगलं परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये एक मुठभर शेंगदाणे मोठे मोठे बघा असे भाजून मोठे मोठे कुटून घेतलेले ते पण टाकायचे. खरपूस असे भाजायचे आणि मोठे मोठे कुटायचे बघा. हे आता हे थोडंसं परतून घेतले. तर ह्याच्यामध्ये बघा हे अर्धा किलो भेंडी धुवून पुसून एका भेंडीचे बघा असे 4 भाग केलेले आहेत. ते कापून असे 4 ते 5 भाग करायचे. छोटे तुकडे जर अजून जरी छोटे केले तर चालू शकतात, पण भेंडी धुयाची, पूर्ण नितळायची आणि पुसून मग कापायची. आता हे अर्धा किलो भेंडी आहे बघा. आता हे चांगली परतून घेऊया. भेंडी बघा चांगली परतून घेतलेली आहे, जे आपण मसाला सगळं टाकला होता त्याच्यामध्ये. आणि गॅस आपला मिडियम आहे, सगळं मिडियम गॅसवर केलं होतं आणि मीठ पण टाकलेलं आहे आपण पहिलंच. तर तुम्ही चवीनुसार बघून परत टाकू शकता थोडंसं. आता आपण याला झाकण ठेवूया आणि बारीक गॅस करून एक 5 ते 7 मिनटं झाकून ठेवूया. बारीक गॅसवर बघा 5 ते 7 मिनिट मी झाकून ठेवलं होतं. आता आपण हे हलवून घेऊया. बघा एकदम मस्त अशी झालेली आहे. आता हे थोडीशी अशीच परतून घ्यायच्यात. ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि एक 2 ते 3 मिनटं ना आपण अशी परतून घेऊया चांगली. बघा एकदम मोकळी मोकळी होते. जास्त अशी काय चिकट वगैरे काहीच होत नाही झाकण ठेवल्यावरनं. पण फक्त पहिलं भेंडी धुवून पुसली की नाही, मग भेंडी चिकट होत नाही. आता आपण ह्याला थोडंसं परतून घेऊया. बघा 2 ते 3 मिनटं एकदम बारीक गॅसवर बघा मी हलवून घेतलेली आहे चांगली. बघा मस्त अशी सुट्टी सुट्टी एकदम झालेली आहे. अशा पद्धतीत भेंडी होती. जर तुम्हाला रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.